जय श्रीराम मित्रांनो, आपल्या रत्नागिरीमध्ये ना हाऊस ऑफ कोकोनट ही एक युनिक कन्सेप्ट तयार झालेली आहे. हाऊस ऑफ कोकोनट म्हणजे मित्रांनो अशा नारळाच्या करवंटांपासून अशा एक वेगवेगळ्या युनिक गोष्टी तयार केल्या जातात. आणि हाऊस ऑफ कोकोनटचा ओनर आपला अमयदादा आहे. आणि अमयदादाची खास गोष्ट अशी आहे की दादाने जॉब सोडून हा बिझनेस चालू केला. हाऊस ऑफ कोकोनटमध्ये नारळाशी रिलेटेडच वस्तू असणार आहेत आमच्याकडे. तर त्यातच अजून काही प्रॉडक्ट येत्या 1-2 महिन्यात आम्ही लॉन्च करणार आहोत. हाऊस ऑफ कोकोनट ह्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. आणि दादाचा नंबर मी खाली मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर इथे तुम्ही बघून घ्या. अशा जर तुम्हाला युनिक गोष्टी हव्या असतील तर दादाच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि जर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्यासुद्धा इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका.